दिवाळीमध्ये चिवडा हा घरोघरी केलाच जातो। एक बेसिक आपण जर कृती केली तर त्याच्यापासून अनेक सोप्या पद्धतीने 2-3 प्रकारचे चिवडे कसे करतात ते आपण आज बघणार आहोत। नमस्कार, मी अनुराधा तांबुळकर। अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। दिवाळी करता चिवडा हा केला जातो। चिवडा तरी किती प्रकारचे केले जातात हो। मक्याचा, चुरमुऱ्याचा, पातळ पोह्याचा, जाड पोह्याचा, भाजक्या पोह्याचा, दगडी पोह्याचा, तळून चिवडा, परतून पोहे, बापरे, लिस्ट सांगता सुद्धा दम लागेल। इतके चिवड्याचे प्रकार आहेत। शिवाय कांदा घातलेला, लसूण घातलेला, चाट मसाला लावलेला, हे मसाले लावून केलेले चिवड्याचे प्रकार तर आणखीन वेगळेच। पण आज आपण बघणार आहोत तो सर्वसाधारण सगळ्यांच्या घरी केलेला पातळ पोह्यांचा चिवडा बघणार आहोत। एक तो चिवडा आपल्याला करता येत असेल किंवा त्याची जर बेसिक कृती आपल्याला माहिती असेल, त्याच्यात अगदी थोडेसे जर बदल केले तर तो चिवडा आपला किती छान चवीचा होतो ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। चला तर मग बघूयात आपण कसा चिवडा करायचा तो। आता हे पातळ पोहे आपण घेतलेत बरं का। हे पोहे आपण आणल्यानंतर पहिल्यांदा ते चाळायचे, म्हणजे मग त्याच्यातली काय बारीक बारीक असेल ते पडतं आणि त्याला छान ऊन दाखवायचं किंवा ऊन दाखवून चाळलं तरी सुद्धा चालतं। आणि एक 2-3 तास छान ऊन दाखवलं की आपले पोहे कुरकुरीत होतात आणि आपला चिवडा चांगला होतो। परंतु हे पोहे ज्या वेळेला आपण उन्हात वाळत टाकतो तर त्याच्यावर काहीतरी असं जाळी वगैरे टाकायची बरं का, नाही तर वारा आला तर हे पोहे उडून जाण्याची शक्यता असते। तर हे पोहे आपण आता उन्हात घातले होते, हे आता आपण चाळून घेऊयात। दिसतंय का तुम्हाला? हे असं जो बारीक चाळ पडतो ना तो नेहमी पोह्याचा काढून घ्यावा। एखाद्या वेळेला कचरा असतो, उन्हात टाकल्यामुळे काही पालापाचोळा पडलेला असतो आणि असं जर सगळं चाळून घेतलेलं असेल तर तो आपला चिवडा एकदम छान होतो। आता पहिल्यांदा आपण हे जे पोहे आहेत की नाही हे भाजून घेऊयात। आता पहिला जो आपण चिवडा करणार आहोत तो अगदी नेहमीचा साधा जो चिवडा आहे तो करणार आहोत। आपलं भांडं जे कढई आहे किंवा असं मोठं तसराळ घ्यावं। पातेल्यापेक्षा असं जर गोल घेतलं की नाही का कढईसारखं तर त्याच्यामुळे आपले हे चांगले भाजले जातात। आता आपण हे मंद गॅसवर हे सगळे पोहे आहेत हे आपण छान भाजून कुरकुरीत होतील असे भाजून घेऊयात। आता ऊन दाखवल्यानंतर आपण कढईमध्ये हे पोहे भाजून घेतले। काही वेळेला त्याच्यात जर थोडासा जरी ओलसरपणा असेल तर तुम्हाला दिसत असेल तर हे कधीकधी थोडेसे आकसले जातात बरं का। पण हरकत काहीच नाही, त्याने चिवडा काही खराब होतो असं काही नाही आहे, चिवडा आपला चांगलाच होतो। आता आपण तेलामध्ये एक गाळणं ठेवलं आहे आणि त्याच्यात आपण आपले दाणे तळून घेऊयात। आधी छान खरपूस भाजून घेऊयात, म्हणजे काय होईल की आपल्या चिवड्याला एकदम फोडणीमध्ये टाकलं की कामं झाले आहे की नाही। आपल्या दाण्याचा छान रंग बदललेला आहे, खरपूस तळले गेलेत। लाल मात्र किंवा जळू मात्र द्यायचे नाहीत बरं का, नाहीतर मग काय होतं की आपल्या चिवड्याची आणि तो दाणा जर तोंडात आलेला ना जळका तर अजिबात चांगला लागत नाही। हे आपले दाणे आता हे पूर्ण छान झालेले आहेत, रंग बदलला आहे की नाही त्याचा। हे असं चांगलं निथळून घ्यायचं आणि आपण काढून घेऊयात। दाणे झाले। आता आपण अंदाजे 1 वाटीभर सुक्या खोबऱ्याचे पातळ तुकडे करून घेतले, ते सुद्धा आपण तळून घेऊयात। तेही आपल्याला गुलाबीसर रंगावर करून घ्यायचे। आता हे खोबरंसुद्धा आपलं छान गुलाबी रंगावर झालं। थोडंसं असं आपल्याला हवं तितपत तळलं गेलं ना की लागली काढायचं, कारण आपण तेलातनं काढल्यावर सुद्धा ह्या खोबऱ्याचा म्हणा किंवा दाण्याचा म्हणा याचा रंग बदलतो बरं का, कारण गरम तेलात असतं ना त्यामुळे तो आणखीन लाल होण्याची शक्यता असते। त्यामुळे इतका गुलाबी रंग आला की आपण हे काढून घ्यायचं। नंतर आपण ही पंढरपुरी डाळ तळून घेऊयात। ही पण आपण 1 वाटी घेतली। आपली पंढरपुरी डाळ जी आहे, डाळं म्हणतात ह्याला, हे सुद्धा किंवा चिवड्याचे डाळं असं म्हणतात, हे सुद्धा आपलं तळून झालेलं आहे। ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना ह्या अगदी दिवाळीच्या आधी ज्यावेळेला आपण करणार आहोत त्याच्या आधी 2-4 दिवस आणाव्यात, चाळून घ्याव्यात आणि मग नंतर त्याचा चिवडा करावा। मिरच्या आहेत या तळून घेऊयात। मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे तिखट किंवा कमी तिखट कशाही घेतल्या तरी चालतात। याचा पण रंग थोडासा बदलला की आपण काढून घेऊयात। हा कढीपत्ता पण आपण तळून घेऊयात। छान कुरकुरीत झाला पाहिजे कढीपत्ता आणि मुख्य काळा नको व्हायला बरं का। हिरवा रंग त्याचा जो आहे तो छान तसाच राहायला गेला पाहिजे। आता आपण कांद्याचा चिवडा करणार आहोत की नाही, त्याच्याकरता हा असा उभा कांदा चिरला तो सुद्धा आपण तळून घेणार आहोत। हा कांदा आता रंग बदलायला लागला आहे की नाही, आता आपण तो लालसर आपल्याला होऊ द्यायचा बघा, जरा कुरकुरीत होऊ द्यायचा, म्हणजे आपल्या चिवड्याला त्याचा छान स्वाद येईल।
आणि हे जे तेल आहे की नाही कांद्याचं किंवा हे फोडणीचं, हेच आपण परत गाळून घेणार आहोत. चिवड्याला पण तेच वापरणार आहोत, त्यामुळे आपल्या चिवड्यालासुद्धा त्याचा सुगंध छान येणार आहे. हे आपण आता तिन्ही प्रकारचे एका वेळेला करतो आहे की नाही, म्हणून आपण एकातल्या एक सगळे हे प्रकार करतो आहे. पण जर समजा कांदा लसूण जर न खाणारे आपल्याकडे काही मंडळी असतील तर त्यांनी मात्र ह्याच तेलामध्ये कांदा नाही तळला तरी चालेल, कारण हेच तेल आपण फोडणीला वापरणार आहोत, हो की नाही. मग त्यामुळे कदाचित त्यांना हे तळलेलं कांदा तळलेलं तेल काही चालायचं नाही आणि म्हणून त्यांनी दुसरं तेल वापरलं तरी चालू शकतं. आता आपला कांदा पण छान मस्त लालसर झाला आहे. इतपत असतानाच काढायचा, म्हणजे आणखीन तो काळा होणार नाही. हा पण आपण तेल निथळून एका बाजूला काढून घेऊयात. आता आपण लसूण घेतलेला आहे, नुसता लसूण सोलला आणि थोडासा ठेचून घेतला आहे बरं का, त्याच्यामुळे त्याला छान चव येते. अख्खा घातला तर एखाद्याला फुटण्याची शक्यता असते की नाही, त्यामुळे आपण हा थोडासा ठेचून असा तो चांगला तळून घेणार आहोत. हाही थोडासा गुलाबीसर रंगावर आला की आपण याला काढून घेऊयात. जर समजा तुम्हाला कांदा लसणाचं तेल चालत असेल, तुम्ही कांदा लसूण खात असाल तर हेच तेल तुम्ही चिवड्याला वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण जे उन्हात पोहे वाळवले होते की नाही, ते वाळवल्यानंतर रात्री आपण घरात आणून ठेवले आणि जेव्हा आपण पोह्याचा चिवडा करायला घेतला आणि त्याच्याकरता आपण ते गॅसवर भाजायला घेतले, त्यावेळेला हे असे आकसले गेले. काही काहीला असे पोहे आकसतात, पण त्याने घाबरायचं काही कारण नाही. त्याची चव काही बदलत नाही, पण दिसायला मात्र ते पोहे थोडेसे असे आकसलेले दिसतात. परंतु समजा जर आपल्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर एक करता येतं. काचेची किंवा अशी डिश घ्यायची की जी आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये वापरता येते. त्याच्यामध्ये ते पोहे छान पातळ पसरायचे आणि अर्धा मिनटं आपण मायक्रोवेव्हमध्ये ते गरम करायचे. त्याच्यामुळे हे पोह्याचा आकार बदलत नाही आणि पोहे मात्र कुरकुरीत होतात. ज्यावेळेला आपल्याला चिवडा करायचा असेल त्यावेळेला मायक्रोवेव्हमध्ये जर आपण असे पोहे गरम केले तर ते पोहे छान राहतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. असासुद्धा तुम्हाला प्रयोग करून बघायला कधी हरकत नाही. आता पहिल्या प्रकारचा पोह्याचा चिवडा म्हणजे अगदी साधा पोह्याचा चिवडा आपण करणार आहोत. त्याच्याकरता आपण फोडणी करून घेऊयात. एक 2-3 चमचे आपण तेल तापत टाकलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी आपली तडतड झाली की त्याच्यात आपण एक चमचाभर जिरे घालणार आहोत. जिरे आपले जरा गुलाबीसर झाल्यावर त्याच्यात हा सुक्या खोबऱ्याचा आपण कीस घालणार आहोत. हा सुक्या खोबऱ्याचा कीस ज्यावेळेला आपण घालतो आणि त्याच्यामध्ये छान ते परतलं जातं की नाही, त्यावेळेला तो छान खमंग भाजला जातो. त्यावेळेला ह्या चिवड्याचा रंग अगदी मस्त होतो. हा कीस पटकन लाल होतो, त्यामुळे आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपला कीस छान लाल झालेला आहे. त्याच्यात थोडंसं हिंग आणि नंतर आपले जे हे पोहे आहेत हे आपण त्याच्यात घालणार आहोत. पोहे अगदी छान कुरकुरीत झालेत बरं का, त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त त्याचा आकार मात्र बदलला आहे. ते मुद्दामून दाखवण्याकरता हे पण मी तुम्हाला दाखवलं की असं होण्याची शक्यता असते. आवडत असेल तर थोडंसं तिखट घातलं तरीसुद्धा चालतं बरं. थोडीशी हळद आपण घालायची. फोडणीत घातली तरी चालते, परंतु काही काहीला नेमकं हळद काळी होते आणि आपल्या याचा रंग बदलतो. याच्यात आता आपण थोडेसे तळलेले दाणे, तळलेल्या मिरच्या, तळलेले खोबरं, थोडासा कढीपत्ता तळलेला, थोडेसे डाळं, हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊयात बरं का, म्हणजे आपला चिवडा खाली लागणार नाही. याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत आणि थोडीशी चवीपुरती आपण पिठी साखर घालणार आहोत. ह्याच्यात समजा आपल्याला जर आंबटसर चव हवी असेल तर फोडणीमध्येच थोडंसं लिंबू पिळलं ना तरीसुद्धा छान चव येते, किंवा सायट्रिक ॲसिड घालायचं म्हणजे आपल्या याला चिवड्याला छान चव येते. अशा रीतीने आपण आपला हा साधा जो चिवडा आहे तो तयार करून झाला आहे. गार होऊ द्यायचा आणि मग नंतर तो एका छान घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायचा. मात्र एक लक्षात ठेवायचा, हवेचा थोडासा जरी याच्यावर परिणाम झाला तर आपला चिवडा मऊ होण्याची शक्यता असते. म्हणून एक गोष्ट करता येईल की असे चिवडा करायचा आणि त्याचे छोटे छोटे प्लॅस्टिकच्या पिशव्या भरून त्या सील करून ठेवून द्यायच्या, म्हणजे जसं लागेल तशी आपण ती पिशवी फोडायची, म्हणजे आतमध्ये आपला चिवडा चांगला राहतो. फक्त चिवडा मात्र गार झाला पाहिजे बरं का. आता हा चिवडा झाला, आता आपण दुसरा लसणाचा चिवडा कसा करायचा ते बघूयात. आता आपण लसणाचा चिवडा करून घेऊयात बरं का. त्याच्याकरता आपण तेल तापवलं आहे. आपण तेल घातलं होतं, त्याच्यात मोहरी घातली. त्याच्यात आता आपण हा आपला तळलेला जो लसूण आहे तो आपण ह्याच्यात घालणार आहोत. थोडीशी हळद. आपला लसूण तळलेलाच आहे त्यामुळे आपल्याला काही फार वेळ लागणार नाही आहे. फक्त एकदा हलवायचं आणि ह्याच्यामध्ये आपण आता हा आपले पोहे जे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता हे छान आपण पोहे घातल्यावर हलवून घेतलं आहे. त्याच्यात आता आपण हे तळलेले खोबरं, तळलेल्या मिरच्या, तळलेले दाणे,
थोडंसं पंढरपुरी डाळ आणि हा कढीपत्ता तळलेला, हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चवीला मीठ, चवीला घातली तर थोडीशी अगदी साखर आणि ही भाजलेली थोडीशी खसखस, अगदी थोडीशी एक चमचाभर आपण धन्याची पूड घालणार आहोत आणि आपले पोहे आपण हलवून घेऊयात. हा असा आपला छान लसणाच्या स्वादाचा चिवडा तयार झालेला आहे. जरी आता थोडंसं पांढरं पिवळं दिसत असेल तरी काही वेळाने ते रंग सगळा सारखा होतो आणि तो चिवडा छान दिसतो. आता आपण तिसरा जो आपला कांद्याचा चिवडा आहे तो करून घेऊयात. आता आपण तिसऱ्या प्रकारचा जो चिवडा करणार आहोत त्याच्याकरता फोडणी करतो. तुमच्या लक्षात आलं असेल की आपण एकच भांडं वापरले बरं का. याच्यात मोहरी घातली, आपली मोहरी तडतडत आली, त्याच्यात आता आपण एक चमचाभर तीळ घातलेत. तीळ तडतडत आले त्याच्यातच आपण थोडंसं लिंबू घालणार आहोत. ह्याच्यात आपण तळलेला कांदा, थोडंसं खोबरं, थोडीशी धन्याची पावडर, थोडीशी हळद आणि आपण हा आता थोडासा मिरची तर घालणारच आहोत पण तरी रंगाकरता ह्याच्यात आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत. प्रत्येक चिवड्यात थोडासा एखादा जिन्नस इकडे तिकडे कमी जास्त टाकला की त्या चिवड्याची चव आणि रंग एकदम छान बदलला जातो. आणि ह्याच्यामध्ये आता आपण तळलेले दाणे, तळलेले खोबरं आणि कढीपत्ता आणि पंढरपुरी डाळ हे सगळं आपण आपल्या ह्या चिवड्यामध्ये घालून घेतलं. एकदा आपण आता हे छान हलवून घेऊयात बरं का. आपला मसाला छान तयार झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले पोहे घालूयात, चवीला मीठ घालूयात आणि आपले कांद्याचा चिवडा तयार झाला. आता ह्याच्यात थोडीशी चवीला आपण साखर घालणार आहोत बरं का. आपण लिंबाचा रस घातला त्यामुळे अगदी किंचितसर घातली की ह्याची चव एकदम बॅलन्स होते आणि छान लागते. आपल्याला आवडत असेल तर घातली तरी चालेल, नाही घातली तरीसुद्धा चालू शकते. हा आता एकदा आपण सगळं हलवून घेऊयात आणि आपला चिवडा तयार झाला. गार झाल्यावर आपण एका छान बरणीमध्ये भरून ठेवून देऊयात. अशा तऱ्हेने आपले तिन्ही प्रकारचे चिवडे तयार झालेत. हा जो आहे तो अगदी साधा नेहमी जो आपण करतो त्या पद्धतीचा. हा जो आहे हा लसणाचा, म्हणजे आपण याच्यामध्ये लसूण घातलेला आहे आणि हा आहे कांद्याचा. तिन्ही अतिशय उत्तम आणि चवीचे झालेत. सगळ्याचे जिन्नस आहेत ते जवळजवळ 80% सारखे आहेत. फक्त लसूण आणि कांदा आणि काही एखाद दोन गोष्टी इकडे तिकडे आपण वेगवेगळ्या घातल्या, कारण प्रत्येकाची चव आपल्याला वेगळी हवी की नाही. मग काय या दिवाळीत कुठल्या प्रकारचा चिवडा करणार आहात आणि मला नक्की कळवा बरं का, कुठल्या प्रकारचा चिवडा करताय आणि कसा झाला तो. आहे की नाही, किती सोप्या पद्धतीने आपण 3 प्रकारचे चिवडे केले. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.